प्रीती काय करते आज नाश्त्याला मग? आता नाश्त्याला आधी मी पोहे करते आणि आज केशवचा वाढदिवस आहे, सगळ्यांना माहितीच आहे. तर स्पेशल मेनू मी नंतर करणार आहे, कारण आधी पोहे करून सगळ्या जणांना नाश्ता देऊन देईल आणि त्याच्यानंतर मग आपण बनवू दुसरं. तर आता पोहे करून घेते. जिरं टाकून घेतलं, शेंगदाणे आणि याच्यातच आपल्याला मिरची आणि कढीपत्ता टाकून घ्यायचं. कांदे टाकून घेतले. आता छान कलसून घ्यायचे. कांद्यांमध्येच मी मीठ टाकून देते आणि थोडीशी साखर. आता कांदे मस्त लाल होऊ दे आणि त्याच्यानंतर एक पदार्थ टाकणार आहे ज्याच्याने आपले पोहे मस्त होतात, जसे हॉटेलचे असतात ना तसे. आता कांद्यांमध्ये हळद टाकून घेतली आणि याच्यातच आहे ना आपल्याला थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे, अर्धा कप नुसतं. थोडं पाणी टाकून आपण ते सगळे मसाले मस्त मिक्स होऊन जातात. म्हणजे जसं मिरचीचा स्वाद, परत मीठ, हळद वगैरे असं सगळं. त्याच्यानंतर मग पोहे टाकून द्यायचे. हो, आणि आता हे छान कलसून घेणार आहे. खूप साऱ्या टिप्स जे आहेत ना मला द्यावं लागतात तिला. माझ्याकडनं टिप्स घेऊन करते ती. खरंय ना. आता साखर टाकायचं तुम्ही सांगितलं आहे ना, ते मला दरवेळेलाच सांगतात साखर टाकायचं, कारण मी विसरून जाते ना त्याच्यामुळे. आणि ही पाणी टाकायची जी टीप आहे ना ती आईने सांगितली मला, बाय द वे. तुम्ही म्हणायचे ना तुझ्या आईचे पोहे छान लागतात म्हणे. माझी एक टीप आहे त्याच्यामध्ये, शेंगदाणे नेहमी टाकत जावं पोहेमध्ये. हो का? शेंगदाणे आवडतात मला खूप. हा, बिना शेंगदाण्यांचे पोहे ते खातच नाही, खिचडी नाही खात, शेंगदाणे आवडतात त्यांना. तर केशवला विचारलं, आज म्हटलं केशव तुझा वाढदिवस आहे, आज काय मेनू बनवू? तर तो तर खूप काही एवढी मोठी लिस्ट सांगतोय आम्हाला. मंचुरियन, कचोरी, काय झाला नूडल्स, हे सगळं बनवू म्हणे. आणखीन काय काय सांगत होता. आता बघू काय बनवते ते. जे बनवेल ते तुमच्यासोबत शेअर करेल. जर शक्य झालं तर रेसिपी पण शूट करेल. तर आता मस्त किती छान वाटतंय. पाणी टाकतो ना आपण त्याच्यामुळे जे पोहे आपले कडक होतात ना थोडेसे, ते कडक पण होत नाही. आता पूर्ण मस्त हॉटेलसारखे पोहे येतात, मऊ मऊ छान. छान असे मिक्स करून घेतले, कलसून घेतले आणि सगळ्यात शेवटी मग आपण आता त्याला कोथिंबीर टाकून घेणार आहोत. तुम्ही म्हणत असाल ताई पोह्यांची रेसिपी तर सगळ्यांनाच येते आणि ती कशाला सांगते. सगळ्यांनाच येते, पण काही जणांना असे तिथे थोडे थोडे जे हे असतात ना टेक्निक ते माहिती नसतं, म्हणून मी सांगितलं. तर तरी कोथिंबीर पण टाकून घेतली. आता परत मिक्स करून घेऊ. आता झालेले पोहे. आता त्याच्यासोबत मस्त लिंबू देते आणि सगळ्यांना देते नाश्ता. ठीक आहे, चला मग. ये जहां, त्याच्यावर थोडस मस्त खोबऱ्याचं किस आणि लिंबू आणि चमचा. हो, चमचा पण देते ना. थँक्यू. हॅलो, नमस्कार मंडळी. काय म्हणतो केशव? तू पण बोल. नमस्कार मंडळी. आज केशवचा बर्थडे आहे. हा, तर आज त्याने किती छान छान नवीन ड्रेस घातलेला आहे आणि बर्थडेच्या वेळेला तो दुसरा नवीन ड्रेस घालणार आहे. आणि आता आम्ही चाललोय केक वगैरे ऑर्डर करायला, कारण आधी आपण सांगून देऊ त्यांना की केशवला कसा हवा आहे ना केशव, तुला जसा हवा आहे तसा घेऊ आपण केक. हा, आणि अजून एक गोष्ट की आबांचा फोन आला होता आताच. ते रणायचे इथून जवळ रणायचं गाव आहे ना, तिथे जात आहेत. तर मग ते केशवला तिकडंच भेटताय, तिकडे घेऊन यायला सांगितलं त्यांनी केशवला. तर आता आम्ही तिथंच निघालोय. तर चला मग निघूया. ठीक आहे, भेटायचं ना तुला पण आबा बाबांना. दंडोतकर भेटा सगळ्यांना. बरं.
केक हवा होता, बर्थडे केशवचा बर्थडे ना त्याच्यासाठी संध्याकाळी आज. त्यांच्यासाठी चालू मी. केशव तुला पायनॅपल हवा की मँगोज पाहिजे, काय करतो? पायनॅपल. ओके. थोडा स्पॉन्जीनेस असणार एकदम. हा हा. अंड्याचा व्हॅनिला एसेन्स असो. कधी केक तुम्ही खाल्ला पॉलिश. काय खातोय? मज्जा आहे हो एका मुलाची, है ना? दीदीला पण देऊ आपण घरी गेल्यावर. तर आम्ही इकडे आलेलो आता या बेकरी शॉपमध्ये आणि केक ऑर्डर केलेला आहे. कुठल्या फ्लेवरचा आहे केशव? पायनॅपल फ्लेवर आहे ना. केशवला मँगो फ्लेवरचा हवा होता पण तो नाही आहे, त्याच्यामुळे आता पायनॅपल फ्लेवरचा आम्ही ऑर्डर केलाय. आणि इथं पण किती छान डेकोरेशन केलेलं आहे वरच्या दिशेने बघा तुम्ही. छान आहे. हा हो, ते ग्लास सगळं तिथं ते ग्लास उलटे टांगलेत ना काचेचे, त्याला केशव चमकादार म्हणतोय. तर आता केक होतो तोपर्यंत आम्ही थांबतो इथं, नाहीतर मग बघतो काय करायचं. आता केकची ऑर्डर दिलेली आहे आणि ते बनवत आहेत केक. आणि हे पण यांचं दुसरं काही काम होतं तिथे गेले. तोपर्यंत आम्ही इथं बसलो आहे. केशवला ते काय रे ते हां, आणि केशवला ते कुकीज आवडल्या, ते त्याने घेतल्या. ते तो खातोय तोपर्यंत इथे थांबतो आणि त्याच्यानंतर मग घरी जाऊ आम्ही. ठीक आहे, चला. मीला घेऊन ये जा ना मग एकदा. आवडलं का केशव? चल केशव. आता दुपारी 1:15 झालेले आहेत आणि आताच आम्ही गावातून आलो आणि आल्यानंतर फ्रेश वगैरे झालो. कारण इतकं ऊन आहे ना आमच्या इकडं, म्हणजे पावसाळा आहे पण असं वाटतंय की उन्हाळ्याचं ऊन आहे, एकदम जास्त कडक ऊन आहे. आणि बाहेरून आलो त्याच्यामुळे लगेच फेस वॉश वगैरे केला. आता 1:15 वाजलेले आहेत आणि अजून काहीच ठिकाणा नाही स्वयंपाकाला. हे इकडं आम्ही आणल्या बाकीच्या वस्तू. हे ना आणलं आम्ही काय ते नागलीचे बिस्किट आहेत. ते म्हटलं चला मैद्यापेक्षाही चांगलेच म्हटलं. आणि हे जे आहेत ना ते आपल्या गव्हाच्या पिठाचे बिस्किट आहेत, हे आणले मुलांसाठी. बाकी हे बलून्स वगैरे, मेणबत्ती आणि हा थोडासा भाजीपाला पण आणलेला आहे. तर चला आता करते स्वयंपाक. ठीक आहे. Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. तर मंडळी आता वाजले आहेत 2:30 आणि जसं तुम्ही पाहिलं होतं की मी 1:15 वाजता म्हणजे 1:15 स्वयंपाकाला लागली होती आणि आता 2:30 वाजेपर्यंत माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे. तर मी आता देवाला उपहार दाखवते आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते की काय बनवलंय ते. ठीक आहे, चला.
आता वाजले आहेत 6:30 आणि स्वयंपाक झाला. त्याच्यानंतर आम्ही जेवण केले, मग भांडे वगैरे धुतले आणि त्याच्यानंतर आम्ही थोडा आराम केला सगळ्यांनी आणि मग उठलो आणि मग ही डेकोरेशनची सगळी तयारी केलेली आहे आणि मुलं गेलेली आहेत त्यांच्या मित्रांना बोलवायला. तर मी हे तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवतो तर मी तुम्हाला हे शॉर्टमध्ये दाखवते की डेकोरेशन कसं केलंय. एकदम सिंपल आणि छोटंसं आहे डेकोरेशन. चला मी दाखवते तुम्हाला. आणि आता मी मस्त तयार होते. सकाळी जेव्हा आबा भेटले, आबांजवळ आईने ब्लाऊज पाठवून दिलेले आहेत तर नव्या साडीवरचे. तर बघूया कोणती. छान दिसतोय केशव. नवा गंध नवा आनंद निर्माण करीत प्रत्येक क्षण यावा व नव्या सुखांनी नव्या वैभवांनी आनंद शतगुणित व्हावा. तुझ्या इच्छा तुझ्या आकांक्षा उंच उंच भरारी घेऊ दे. मनात आमच्या एकच इच्छा तुला उदंड आयुष्य लाभू दे. व्हावास तू शतायुषी व्हावास तू दीर्घायुषी ही एकच माझी इच्छा. तुझ्या भावी जीवनासाठी वाढदिवसाच्या तुला खूप खूप शुभेच्छा. आणि आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीने पण खूप छान छान आशीर्वाद दिले होते. केशवला वाढदिवसाच्या विश केले होते. तर तुम्हा सगळ्यांचे खूप मनापासून धन्यवाद. खरंच असे विश करायला कोणाला असं वाढदिवसाचं असो कुठलं असो याला पण ना खूप मन मोठं लागतं समोरच्याला. तुम्ही खरंच इतक्या प्रेमाने आपल्या केशवला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, त्याला आशीर्वाद दिले छान छान, त्याबद्दल खरंच मी तुमची ऋणी आहे. आणि असंच तुमचं प्रेम असू द्या आमच्या सगळ्यांवर. आता सगळ्या मुलांना ना इकडे ह्या कचोऱ्या आणलेल्या आहेत, कचोरी, आणि इकडे ही सोनपापडी आणलेली त्यांना. तर आता हे सगळं देऊन ठेवतो आणि बाकीची मुलं अजून यायची बाकी आहेत, कारण की आमच्या इकडे गल्लीमध्ये ना अजून एक बर्थडे, तर बाकी तिथे गेलेले आहेत. तर ते आल्यानंतर त्यांना देते, पहिले यांना देऊन देते. तर देऊन देतो. हो बसा बसा बसा. दे मग तोपर्यंत.